चला चला मसाला दूध स्तंभाकडे यावा. तर नमस्कार मित्रांनो, मॅड इंद्रेकर आमच्या बघून यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत स्वागत असा. तर पहिल्यांदा आधी सगळ्यांका माझ्याकडनं कोजागिरी पौर्णिमेच्या अधिक शुभेच्छा माझ्या सगळ्या सदस्यांका. तर आता तुमका टायटलवरनं आणि थंबनेलवरनं समजलं असताना की कसली व्हिडिओ असतात आणि कसली नाही. तर डायरेक्ट आपण जाऊया जागेवरती, व्हिडिओ डायरेक्ट आपण सुरू करूया न वेळ घेता. तर पहिली गोष्ट म्हणजे खाली प्रयाग कांबळे आपल्या वाडीतलाच पोरगो असा, तर तो वाट बघता. तर त्यांनी सांगितलं मला की आज आपल्या वाडीतल्या पोरांका, लहान लहान छोट्या छोट्या मुलांका, त्याच्यानंतर आपल्या वाडीतल्या सगळ्यांका, पुरुषांका महिलांका, म्हणजे आपल्या वाडीतल्या लोकांकाच डायरेक्ट म्हणून गेलास तर मसाला दूध आपण वाटप करूया. तर मसाला दूध आणण्यासाठी आम्ही आता जात आलो. तर प्रयाग खाली माझी वाट बघता. तर मग जा काय सगळा सामान असतात मसाला दूध बनवता, आम्ही ऑर्डर करणार, इकडे बनवणार पण नाही. जा काय आमचा सामान असतात मसाला दुधाचा, तर मी आणि प्रयाग आता घेऊन जाणार आणि डायरेक्ट मग संध्याकाळी भेटूया. तर चला मग न वेळ घेता लवकरच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ तुमका आवडत. तर चला. आपलं दूध किती होईल दूध? अरे शेगडी न्यूच्या उद्या शेगडी आहे आपल्या ऑलरेडी. 15 लिटर पाणी घालून 15 लिटर पाणी घालून तर मग आता पटकन होतात आणि परत ते चारोळे बदाम. मी तर माझा सामान लिहून तुम्ही आता खय असात? मी आता मार्केटात आहे. बरोबर खय मार्केटात? चिकनच्या दुकानाकडे आपल्या वायकेंच्या मी इलय 2 मिनिटं. हा ये इथं आता तिकडच आहे. तू माझा काय सांगू नको. एका दूध वया दूध पंपात दूध भरवते. मग काय कांबळे आज संध्याकाळी दूध पिणार नागोबा ढुलका काय वया वाघ मारे ते काय वया पळता गडी त्याच्या ते भेटला सोलून आलो ना. एक तांदूळ द्या. 1 किलो घरी दे. कलर बड़े इसमें का नहीं आता, अलग आता है. कौन सा हो? गोल वाला है वो. हाँ गोल नींबू जैसा. हाँ और मिर्ची बोलते हैं, अलग आता है तड़के के लिए. कम करना. हाँ तड़के के लिए बोल रहा है. नहीं है ना? नहीं है ना? तुरडा करो आधा. जय महाराष्ट्र. आम्ही जन्मलं ह्याच्यात महाराष्ट्र. तू काय जन्मलं? माझं भूमी आहे परशुरामाचे. कधी विकत घेतलं ना कधी? ए तू हे का दिले शूटिंग? रामगड पासून माझे तो हे काय माझं गाव भाऊजी म्हणतो लय मोठं रामगड हिला खाली माझी भूमी तो म्हणजे आपल्या दापोली रंग घेतल्यांमध्ये. मग त्याच्यासोबत दापोली घेऊ कच वया कर्नाटकचे माणसं आमचा भाऊ आहे. आमचा भाऊ आहे. आमचा भाऊ इकडे आमचा भाऊ आहे. भाऊ आणि बता जाऊ सकाळी उठायचं जाऊ घेतात. हा जाऊ नये भेटली वस्तू जा. आणि कानाखाली पण भेटत. कानाखाली नाही तकडे ही गाडी इली.
चला. तर सामान आणि दूध जेवढा लागत होता तेवढा आता सामान दूध आणि सामान जेवढा लागणार होता तर आम्ही पोचवून येलो जिकडे आम्ही ऑर्डर दिला. थोडक्यात सांगायचं झालं तर आपले लाड काका गणपती विसर्जनच्या व्हिडिओमध्ये ज्यांचं तुमका मी हॉटेल दाखवलेलं आहे, चायनीज भेल किंवा असे मंचुरियन भजी, म्हणजे थोडक्यात भजी वडापाव पॅटीस जा हॉटेल दाखवले होते, त्यांच्यानीच आमका सांगितलं की मी तुमका बनवून देते. तर त्यांच्या स्टॉलवरती मी सगळं सामान मी आणि तो प्रॅक घेऊन येलो. तर आता जेवण चालला आणि जेवून येल्यानंतर मग डायरेक्ट भेटूया डायरेक्ट संध्याकाळी जिकडे ऑर्डर दिली असा, म्हणजे डायरेक्ट लाडांच्या स्टॉलवरती आपण भेटू. तर चला मग. काय तर हे आमचे लाडकाकांकडे ऑर्डर दिली होती मसाला दुधाची. हो बनवलंय काय झाला. काय म्हणतोय मागच्या गणपतीच्या विसर्जनात ज्यांचं तुमका हॉटेल दाखवलं होतं ते जे लाडकाका त्यांच्याकडे आता मसाला दुधाची पण ऑर्डर दिलंय. मग एक नंबर मसाला दुधाची ऑर्डर दिल्या आमच्या प्रयत्न हे तुमका माहितीच असतं. नाही कसं आहे त्याला ढोलूक लावणार नाही होते पण हात दुखता ना ऑपरेशनाचं हे काय. तर आपला एक नंबर झालेला असा मसाला दूध. तर टेस्टसाठी आमका देतात आता बघूया व्हायचं थोडा बघ ना टेस्ट करून बघ ना. ठेव कलर काय हो शेअर करा, लाईक करा, काय पुढा सगळा बदाम काजू पिस्ता चारोळे. किती लिटर आहे हा? किती लिटर हा? आता कपाच्या ना बघणाऱ्यांका पण समजताला ना. तसं नाही, किती लिटर दूध दिले आणि प्राइस 50 लिटर. 50 लिटर आपल्या पोरांगापुरात. 50 लिटर गलासा पण आणलो काय बहीण गलासा पण आणले ना. गलासा पिलाचा कसली हे बघ 200 ग्लास या गालात दुधा तू उंची दुसऱ्या लाल पाणी आता टेस्टिंग साठी माझ्या दुकानावर आणि ही तुमका तकडे माहित नाही सांड 2-2-3-3 पीस ठेव लाडू तिथं ठेवा. तो मसाला होतो या तो काजू बदाम मिक्स ठेवा. तर बघूया टेस्ट करतोय मी. टेस्ट करून बघ. टिक होऊ नको मध्ये मध्ये. आपलं दूध आलेलं आहे. काय रे असत काय ग्लास घेऊन निलोय. ए लखन काय रे लखन धर तू या धर मग. दोन म्हणजे कळाचा काय लगीना पाणी आण रे आधी खय घ्याव्या उकळू मध्ये तू वाटूक रे हो लोणचा. काल कसा वाटत होत चिकन सगळा घेतलाय तो यो अगमारी काय थांबा हो.
सागर टाक काय तर नीट भारी सांगलं रे विचार बघतो काय मोठो कुक यो कुक हातबीत वाजवता तकडे उडवता काय पिचकारे बाहेर पडली मसाला दूध पिऊ घ्या असंच म्हणता गोया सोनू काय रे हा बोलो बोलो बोंबाट त्या घरात ना एकच ग्लास हा म्हणजे तू कोण त्याका देता की तू विधात आधी जा एकच ग्लास द्या उमेद लावण्या काय किती प्रत्येक घरात दोन प्रत्येक घरात ना एकच भूषण पंचावन्न लोणचं वाढते काय टाकतोय सोनू दिवाला सोनू किती व्हिडिओ ग्लास देऊ ना अंडे म्हणून रोवलो आम्ही इकडे येलो वाडी हो रिक्षेन म्हणूनच तुमका सांगतो तुम्ही दुकानाकडे इलास काय सांगा मला तो कुका तो कोण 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 डबल आलो आयोजक आहे मग खय नेऊ केव खोया काय दोन टोक कसले मध्ये याचे उगाचा आता काय नाही रे या बेट्टाला डबल टेबल टेन्शन घेऊन डबल कोण पिता एवढा कोण पिणारा वाडी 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 चला चला मसाला दूध स्तंभाकडे वा लवकर यावा लवकर यावा 12च्या अगोदर या 12च्या अगोदर मसाला दूध संदेश दूध वेगळा फोटो काय तुमचं फोटो काय चला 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 तू डबल दिला तो नोंद नोंद कोण तो काय बोलतो तेव्हा होत तू बर ग्लास टाकू नका भय असेल तर परत हई यावा ग्लास टाकू नका मग लोक येऊची होत खय लोक होत कोण अमेरिका थायलंड चला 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 डबल फेरी चला उडवेश उडवेश होय ते काय लागत नाही तू कुका गरम लागत नाही कुकला काय गरम काय सांग ते काय लागणारच नाही तर कुकला लागू हात बरोबर नाही नाही अंगात पण हा बदाम चला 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 तांबे न्यूझीलंड हरला चला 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 मसाला दूध यावा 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 काय आला तुझा हा बरोबर होय मी बघ कोणामुळे इले माहितीये तुका माझ्यामुळे 3 वेळा बहिणा बोंबाट चला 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 मसाला दूध भांडी घेऊन येऊ
तय खायचं कोणी पण असं कराड कोणाक नव्हतं रोग जाऊ पंचांचा निर्णय अंतिम राहील. चला चला आरूचा बारूचा घ्यावा आरूचा. बरा गेला म्हणजे काय विचार करी उद्या मी बहिणी सिद्ध करतो तुम्ही केलं कोणी केलं नाही भाऊजी नाही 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 काय कांबळे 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 किती काय ताबाक खायचा मटन कांबळे संपलं विषय कांबळे कांबळ्यांका दे किती दिल तेवढी कोणी बाका मेला बघू पण दिलं ना तू राज इलो आमचो राज इलो. चला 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 लाईनीत बाकीचे सगळे उसळ काय आता तो कधी आपण 2 वेळा 3 वेळा 2 वेळा जेवलो तू आम्ही जेवले नाही थांबा काय म्हणता स्पेशल भाऊजी स्पेशल जेवा चल लाईनीत लाव चल गाडी तुझी चल चल पिऊया त्याच्या दिलं ए चमचो आण काय काय आहे त्याच्यात सांग ड्रायफ्रुट्स किती काय होता तुका काय होला ड्रायफ्रुट्स बदाम काजू किशमिश आणि दूध गो खय गल्ली ना राईट मार चला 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 डबल मिळेल एकावर दोन करतोय ना गुडगुडो हे लावतो ना गुडगुडो येता नागव्याची जत्रा येता बाकीचे सगळे बसलोय का चला चला राजी जेवा चला चला मी घेतलंय तुम्हाला काय धरायचं आमच्या बाबतीत काय आणलं बहीण मग आणलं तुम्ही कोणाक नाही मिळाला अजून 2 टोप तुम्ही काय काळजी करू नका. तुम्ही पोटभर पिया फोटो काढा मी नाही कधी म्हटलं काय बोल दूध मलाई चला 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 किती आणलं संदेशचा मी आज आम्ही कोजागिरी दूध आणि केशरचा हा केला केशर दूध केलेला तर ह्याका याच्याकडे पैसे लावतोय 6 ग्लास जर ह्याना जाग्याने पिल्यान तर ह्याका 3000 रुपये मी स्वतः फंडात ना काढून ह्याका देणार 3000 रुपये तिथलंच तू हा ते ठीक आहे एक बोलते ऐक तू फंडात ना काढ तर खायला पण काढ दूध पण नको त्याला गचका भेटली 3000 रुपये जाग्याला भेटत पिऊ शकता रे तो पिऊ शकता पिऊ शकत नाही मी पिऊ शकता नाही पिऊ शकत त्याच्यात हिंमतच नाही पिऊ शकत हिंमत नाही त्याच्यात मी सांगते त्याच्यात हिंमत नाही आम्ही आता 3 पियाला 4 पियाल 4 पिल्यान हे पिऊ शकता रे काय म्हणलं असं म्हणा सिद्धांत सारखं माणूस 16 पाव खाता वाजले 54
तो माझो पुतण्या माझो तो म्हैशासारखं करता माझ्या काकांचो म्हैशासारखं करता माझो तो भांडी बिंडी सगळा ठेवतो ना आणून देतो ना आणि ह्यो क्रिकेट मगाशी दाखवलंय षटकार कसे मारतात. कोणतो नाव तरी सांगा. अनिकेत आडनाव काय तुमका सोडून येते नको मी चलत जा हो माका चलत सवय आहे जरा. पण लवकर जाऊन जेवा हो बाकी काय होय, होय. ते सांगतो भारी सांगतो जेवण बिवण घाला. हा, मग मी चलवत असलं तर मग जाऊया. तुम्ही आधी नीट चालवतालास काय नाही तर मी दोघांका वेगो येऊन सोडतोय गाडी हे राहून महेश तो आहे महेश आरामात जाऊ उद्या फोन तुम्ही मारायची. मगाशी गाडी हा हे बघा हे पण क्रिकेटर हा तुम्हाला सोनू म्हणता मोबाईल पाडूशी चल इकडे स्माइल दाखव पुढे काय सबस्क्राईब करा मग काय वेळेला असला होय 2 मिनिटं येऊ शकत ना तू पण लावता मांजरा